धन्यवाद. पालकमंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं या ठिकाणी आगमन होतं. ढोल ताशांच्या गजरामध्ये स्वागत केल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं स्वागताचा स्वीकार केल्यानंतर हे मुख्य मान्यवर या ठिकाणी काही क्षणातच त्यांचं व्यासपीठावर आगमन होईल. दरम्यान कोकण रेल्वेचे शिल्पकार माननीय माजी केंद्रीय मंत्री प्राध्यापक मधुजी दंडवते साहेब यांच्या तैलचित्राला अनावरण केल्यानंतर
या ठिकाणी कोनशिला कार्यक्रम आहे त्याचं फलकाचं अनावरण होईल आणि तदनंतर हे सर्व मान्यवर या व्यासपीठावर स्थानापन्न होतील. 90च्या दशकामध्ये त्यांनी कोकण रेल्वेचं स्वप्न आपल्या डोळ्यामध्ये बघितलं, पाठपुरावा केला आणि तेव्हा केंद्राकडे ही मागणी केली की आपल्या कोकणचे नेतृत्व माननीय प्राध्यापक मधु दंडवते साहेब या हे कोकणच्या रेल्वेचे शिल्पकार आपण मानतो आणि त्यांच्याच परिश्रमाने कोकणची ही राणी अगिलगाडी हवेंच्या रेषा उडांच्या रेषा हवेत काढत आपल्या कोकणात विराजमान झाली. आज जवळजवळ 30-35 वर्षाच्या कालावधीनंतर हे कोकण आहे ते खऱ्या अर्थाने पर्यटक आणि देशविदेशी पर्यटक चाकरमान्यांनी सजू लागलं, फुलू लागलं. याचं सर्व श्रेय माननीय मधु दंडवते साहेब यांना जातं आणि म्हणून त्यांचं प्रथम स्मरण करताना सर्व मान्यवर माननीय नारायणराव राणे साहेब, पालकमंत्री डॉक्टर निलेशजी राणे यांच्या समवेत सर्व मान्यवर आहेत ते मधु दंडवते साहेब यांच्या फोटोचं तैलचित्राचं अनावरण आणि त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांचं स्मरण करतील आणि तदनंतर याची तेवढा साक्षीदार होण्यासाठी आपण या कार्यक्रमाला उपस्थित आहोत. कोनशिला कार्यक्रमाच्या फलकाचं अनावरण या ठिकाणी माननीय नारायणराव राणे साहेब तसेच डॉक्टर निलेशजी राणे साहेब, पालकमंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते या फलकाचं अनावरण होईल आणि ही इतिहासाची खऱ्या अर्थाने सोनेरी अक्षरामध्ये आपण हे नाव लिहून ठेवावं असा हा 4 सप्टेंबरचा आजचा क्षणाचा हा सोहळा या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्याच उपस्थितीमध्ये साजरा होतोय. आपण टाळ्यांचा गजर करायचा आहे या ठिकाणी फलकाचं अनावरण झाल्यानंतर. ढोल पथकाला धन्यवाद देतो. फलकाचं अनावरण केल्यानंतर मी मान्यवरांना विनंती करेन की दीप प्रज्वलन करण्यासाठी स्टेजच्या डाव्या बाजूला जी आपण व्यवस्था केलेली आहे दीप प्रज्वलनासाठी तिथे यावं. सुरुवातीला भारतरत्न स्थापत्यशास्त्राचे जनक विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेला वंदन करून तदनंतर दीप प्रज्वलन होईल. मी आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार माननीय नारायणराव राणे साहेब यांच्या शुभहस्ते विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करावं. पालकमंत्री सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, डॉक्टर निलेशजी राणे साहेब या ठिकाणी दीप प्रज्वलन करतायत. स्थापत्यशास्त्राचे जनक भारतरत्न माननीय विश्वेश्वरय्या यांना या ठिकाणी वंदन केल्यानंतर दीप प्रज्वलन होत आहे. एक दिवा प्रगतीचा, एक दिवा विश्वासाचा, एक दिवा मैत्रीचा आणि एक दिवा आपल्या बंधुतेचा हा दिवा या ठिकाणी मान्यवर प्रज्वलित करतायत. मी माननीय नारायणराव राणे साहेब यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन झाल्यानंतर पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, डॉक्टर निलेशजी राणे साहेब आणि कोकण रेल्वेचे डायरेक्टर फायनान्स राजेशजी भडंग साहेब यांना विनंती करेन की आपण दीप प्रज्वलन करून मुख्य व्यासपीठावर यावं. हा निश्चल दिवा आपल्या हातात असला तर आपण कितीही संकटातून अंधारातून प्रकाशाकडे जातो आणि हा प्रकाशाकडे नेणारा अंतःकरणातला दिवा आपल्या मनी लावावा असा शुभ संदेश या ठिकाणी या सकारात्मक आणि सनईच्या मंद वातावरणामध्ये संगीत सुरामध्ये हे सर्व मान्यवर आपणाला देत आहेत. शुभहस्ते दीप प्रज्वलन झाल्यानंतर व्यासपीठ उत्सुक आहे आपल्या सगळ्या मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी. मी नारायणराव राणे साहेब आपले सगळ्यांचे लाडके खासदार यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. पालकमंत्री सार्वजनिक बांधकाम मंत्री या संपूर्ण 12 रेल्वे स्टेशन सुशोभीकरणासाठी ज्यांनी अग्रगण्य भूमिका घेतली ते आपले सगळ्यांच्या परिचयाचे सगळ्यांचे लाडके पालकमंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आपल्या मनातलं नेतृत्व आपल्या सगळ्यांचे लाडके डॉक्टर निलेशजी राणे साहेब यांना विनंती आहे की आपल्या उपस्थितीने हे व्यासपीठ आहे
ते आपण सजवावं. या ठिकाणी टाळ्यांचा गजर करूया. व्यासपीठावर मान्यवर येत आहेत. आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे, कोकणवासियांतर्फे आणि तमाम उपस्थित नागरिकांतर्फे, बंधू भगिनींतर्फे आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. माननीय काका कुडाळकर साहेब यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. राजूजी राऊळ साहेब, आपल्याला सुद्धा विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. काही क्षणामध्येच आपल्या कोकणच्या संस्कृतीप्रमाणे स्वागताचा सोहळा आहे आपण सुरू करणार आहोत. तत्पूर्वी मान्यवर व्यासपीठानी संस्था आहे काका कुडाळकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. काही महिला भगिनी या ठिकाणी येत आहेत. स्वागताची सज्ज वाटा आम्ही पाहतो, अपरात्री ही याल म्हणून रात्र आम्ही जागतो. ही कोकणची आमची संस्कृती आणि कोकणच्या संस्कृतीप्रमाणे आलेल्या पाहुण्यांचं अगत्याने आपण आपल्या घरामध्ये स्वागत करतो. तसंच या व्यासपीठावर सुद्धा आयोजकांतर्फे, आपल्या सगळ्या रसिकांतर्फे, प्रेक्षकांतर्फे स्वागत होतं आहे. मी विनंती करतो या ठिकाणी पहिलं स्वागताचं पुष्प होईल. तत्पूर्वी तहसीलदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, कुडाळचे तहसीलदार साहेब. त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. मी स्वागताची विनंती करतो. माननीय लोकनेते, आपल्या सगळ्यांचे लाडके नेते खासदार नारायणराव राणे साहेब यांचं स्वागत मिलिंद कुलकर्णी, अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ रत्नागिरी यांच्या शुभ हस्ते करावं. नारायणराव राणे साहेब एक असं नेतृत्व, असा बुलंद आवाज जो महाराष्ट्रात नाही तर देशभर गाजतो आहे. आपल्या कर्तृत्वाने आणि आपल्या कणखर नेतृत्वाने आपल्या कोकणवासियांची भूमिका संपूर्ण देशभर मांडताना राणेसाहेब नेहमीच आपली सकारात्मक भूमिका बजावतात आणि त्यांनी निर्माण केलेला प्रकल्प हा प्रकल्प नसतो तर संकल्प असतो. आपलं स्वागत साहेब. रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री यांचं स्वागत या ठिकाणी महेंद्र किणी साहेब करतायत. महेंद्र किणी साहेबांना विनंती आहे की पालकमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांचं हार्दिक स्वागत करावं. माननीय डॉक्टर निलेशजी राणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. धीरज पिसाळ, सहाय्यक कार्यकारी अभियंता, यांना विनंती करतो की माननीय डॉक्टर निलेशजी राणे साहेब यांचं हार्दिक स्वागत करावं. निलेशजी, या कुडाळच्या भूमीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. तसंच प्रभाकर सावंत यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो वैभव सगरे, उपविभागीय अभियंता. मी धीरज पिसाळ आणि वैभव सगरे यांना विनंती करेन की वेळेचा सन्मान राखता आपण सर्व मान्यवरांचं एकामागोमाग एक स्वागत करावं. प्रभाकरजी सावंत, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. काकाजी कुडाळकर यांचं देखील हार्दिक स्वागत होते. धीरज पिसाळ आणि वैभव सगरे या ठिकाणी स्वागत करतायत. माननीय राजेश बडंग साहेब, डायरेक्टर फायनान्स, कोकण रेल्वेचे उपस्थित आहेत, त्यांचं देखील हार्दिक स्वागत. काका कुडाळकर साहेब, प्रभाकरजी सावंत साहेब, सर्व मान्यवरांचं स्वागत करण्याची सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे मी वैभव सगरे आणि धीरज पिसाळ यांना विनंती करतो की आपल्या संस्कृतीप्रमाणे मान्यवरांचा हा हृदयपूर्वक सन्मान आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हा स्वागत आहे, आपल्या हृदयातलं स्वागत आहे. धन्यवाद. या ठिकाणी स्वागत होते. सर्व मान्यवरांना विनंती करतो की स्वागताचा सोहळा झाल्यानंतर आपण कृपया स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी उपस्थित पत्रकार बंधू, वृत्तपत्र प्रतिनिधी, डिजिटल मीडिया, प्रिंट मीडियाचे सगळेच या ठिकाणी प्रतिनिधी आहेत, त्यांचं मी वेळेच्या अभावी शब्दसुमनाने स्वागत करतो. भारतीय जनता पार्टी कुडाळ यांच्या वतीने डॉक्टर निलेशजी राणे साहेब, माननीय खासदार नारायणराव राणे साहेब यांचं स्वागत करतील. भारतीय जनता पार्टी कुडाळ यांच्या वतीनं या ठिकाणी आपले लाडके दादा माननीय नारायणराव राणे साहेब यांचं गणेश मूर्ती देऊन या ठिकाणी स्वागत करतील. माननीय डॉक्टर निलेशजी राणे, गणेश चतुर्थीच्या काही दिवस आधीच आपण या ठिकाणी या सोहळ्यासाठी जमलो आहोत. याचं औचित्य साधून गणेश रूप या ठिकाणी प्रदान करताना भारतीय जनता पार्टी कुडाळच्या वतीनं या ठिकाणी स्वागत होते. तसंच पालकमंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं देखील स्वागत भारतीय जनता पार्टी कुडाळतर्फे माननीय डॉक्टर निलेशजी राणे साहेब करतायत. हे आकर्षक रूप गणपतीचं आणि ज्या गणपती रायाला वंदन करण्यासाठी काही दिवसामध्येच आपण हा गणेशोत्सव पार पाडणार आहोत.
त्याच्या काही दिवस आधी हा लोकार्पण सोहळा होतो आहे आणि हे गणेश रूप या ठिकाणी आपण त्यांना देऊन त्यांचं स्वागत करतो आहोत. महेंद्र किणी साहेबांचं देखील या ठिकाणी स्वागत होईल गणेश रूप देऊन. मी विनंती करतो डॉक्टर निलेशजी राणे साहेबांना आपणालाच विनंती आहे. प्रभाकर सावंत साहेब या ठिकाणी आपण किणी साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सावंतवाडी विभागाचे किणी साहेब यांचं देखील स्वागत होते. गणेश रूप देऊन त्यांचं देखील स्वागत होते. यानंतर स्वागताच्या कार्यक्रमामध्ये रेल्वे स्टेशन रिक्षा संघटना यांच्या वतीनं मान्यवरांचं स्वागत होते. अगदी वेळ न दवडता रिक्षा संघटनाचे पदाधिकारी आणि प्रतिनिधी आहेत त्यांना विनंती आहे की आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी लवकर व्यासपीठावर यायचं आहे, कारण आपल्याला वेळेचा खूप सन्मान ठेवावा लागेल. रिक्षा संघटना कुडाळ रेल्वे स्टेशन यांच्या वतीनं या ठिकाणी माननीय खासदार नारायणराव राणेसाहेब, पालकमंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब आणि डॉक्टर निलेशजी राणे साहेब यांचं रिक्षा संघटनाच्या वतीनं स्वागत. या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये रिक्षा संघटनाच्या वतीनं माननीय खासदार नारायणराव राणे साहेब यांचं स्वागत होत आहे. शहर अध्यक्षा मुक्ती परब मॅडम यांना विनंती आहे की व्यासपीठावर यावं. धन्यवाद. रिक्षा संघटने रिक्षा युनियनच्या तर्फे कुडाळ रेल्वे स्टेशनच्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी स्वागत केल्यानंतर आपण कार्यक्रमामध्ये पुढे वळूया. खरं तर एका वर्षामध्ये हा विक्रमी कालावधीमध्ये हा कार्यक्रम आपण पार पडतो आहोत. त्याची एक चित्रफीत सुरुवातीपासून आतापर्यंतच्या या प्रवासाची एक 3-3.5 मिनिटाची चित्रफीत या ठिकाणी मान्यवरांना दाखवावी आणि सर्व रसिकांना दाखवावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आपण या ठिकाणी पाहतो आहोत रेल्वे स्थानक कामाची माहिती सांगणारी ध्वनी चित्रफीत. अनेक आव्हानांचा सामना करत लोकनेते माजी केंद्रीय मंत्री माननीय प्राध्यापक मधु दंडवते यांच्या पुढाकाराने आबालवृद्धांचं स्वप्न पूर्ण करत कोकणची राणी अगिनगाडी कोकणात आली आणि नवे स्वप्न बहरून आले. गेली 30 वर्षे पर्यटक आणि चाकरमान्यांसाठी ही कोकण रेल्वे एक वाहिनी बनली. सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या पुढाकाराने कोकणातील 12 रेल्वे स्टेशन उद्देशीय कामासाठी कुडाळ रेल्वे स्टेशनची निवड करण्यात आली आणि सार्वजनिक बांधकाम अंतर्गत टप्पा 1 आणि टप्पा 2 असे मिळून एकूण 9.60 कोटी रुपये मंजूर झाले. या कामाचं भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते दिनांक 8 ऑगस्ट 2023 रोजी ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं आणि अवघ्या 1 वर्षाच्या विक्रमी कालावधीत आज दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी गणेश चतुर्थीपूर्वी या स्टेशनच्या लोकार्पणाचा सोहळा दिमाखात पार पडतो आहे. या गणपती उत्सवासाठी मुंबईहून येणाऱ्या चाकरमान्यांचे स्वागत करण्यासाठी ही भव्य आणि आज सज्ज झाली आहे. या कामामध्ये रेल्वे स्टेशन परिसर विकसित करून त्याचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. हे काम करताना रेल्वे सिग्नल केबल्स, विद्युत वाहिन्या, रेल्वेच्या पाणी पुरवठा वाहिन्या तसेच रेल्वे परिसरातील रिक्षा आणि प्रवासी वाहतूक इत्यादी अडचणींचा सामना करावा लागला. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग, सावंतवाडीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी यावर योग्य समन्वय राखून काम पूर्ण करण्याचे नियोजन तडीस नेले. या रेल्वे स्टेशनच्या बाह्य सुशोभीकरण प्रकल्पांतर्गत कुडाळ रेल्वे स्थानकाच्या बाहेर 75 मीटर बाय 24 मीटर आकाराची सुसज्ज कॅनोपी उभारण्यात आली आहे. या कॅनोपीसाठी 100 टन लोखंडाचा वापर करून अत्याधुनिक ACPचे फॉल सिलिंग आणि क्लॅडिंग करण्यात आले आहे. ग्लास रेनफोर्स कॉन्क्रीटने आकर्षक फेशिया भिंत उभारण्यात आली आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी ग्रॅनाइट बैठक व्यवस्था, दिशादर्शक फलक, दिव्यांगजनांसाठी रॅम्प इत्यादी सोयीसुविधा उभारण्यात आल्या आहेत. या परिसरात 60 रिक्षा, 70 चारचाकी वाहने आणि 100 दुचाकी वाहनांसाठी सुनियोजित वाहनस्थळ व्यवस्था, ST बसेससाठी थांबा, बाग बगीचा, लँडस्केपिंग, पादचारी प्रवाशांसाठी पेवर ब्लॉकचा पदपाद उभारण्यात आला आहे. रेल्वे स्थानकावर असणाऱ्या प्रत्येक पर्यटक प्रवाशांना भुरळ घालणारी एक आकर्षक वास्तू सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे उभारण्यात आली आहे.
सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते याचा लोकार्पण सोहळा पार पडतो आहे. लोकसभा खासदार माननीय नारायणराव राणे साहेब, शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर, विधान परिषद सदस्य निरंजन डावखरे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार नितेश राणे आणि आमदार वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता या कुडा रेल्वे स्टेशनचे दिमाखदार लोकार्पण करण्यात येत आहे. कोकणचे चाकरमनी आणि देशविदेशातील पर्यटक सिंधुदुर्गच्या या ऐतिहासिक कुडाळ भूमीत नव्याने सजलेल्या रेल्वे स्टेशनचे रूप बघून नक्कीच आनंदाने उजळून निघतील आणि मालवणी माणूस स्वागताशी सज्ज वाट आम्ही पाहतो, अपरात्रीही याल म्हणून रात्र आम्ही जागतो या उक्तीप्रमाणे संस्कृती आणि परंपरेने आदराने स्वागत करतील एवढं मात्र निश्चित. धन्यवाद. रत्नागिरी, देवगड, कणकवली, कट्टा, मालवण, राजापूर आणि आम्ही कोकणचे सांगताना आमचं भरून येत उर. हे ऊर भरून काय येतं याची ही चित्रफीत बघितल्यानंतर आपल्याला कल्पना आली. खरं तर 1 वर्षामध्ये हा संपूर्ण कार्यक्रम आहे तो आयोजित करण्यामागे प्रवास करण्यापूर्वी मुक्कामाचं ठिकाण जर मनात ठरलेलं असेल तर प्रवास आहे तो खूप चांगल्या पद्धतीने करता येतो. नेमकं हेच मनगूज प्रास्ताविकेच्या रूपामध्ये आपल्यासमोर मांडण्यासाठी मी माननीय महेंद्र किणी साहेब, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, सावंतवाडी यांना या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. नमस्कार. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय खासदार राणेसाहेब, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे पालक श्री चव्हाण साहेब, श्री माजी खासदार साहेब आपले राणेसाहेब आणि इथे जमलेले सन्माननीय व्यासपीठ. आता ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आपल्यासमोर आपल्या कोकण रेल्वेच्या मार्गावर माननीय मंत्री महोदयांनी ज्यावेळी मंत्रिपदाचा चार्ज घेतला त्यावेळी मागच्या वर्षी 8 ऑगस्ट 2023 रोजी कोकणातील 12 रेल्वे स्थानकांचं कायापालट करायचं एक ध्येय निश्चित केलं होतं आणि हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता. सरांनी पूर्ण मार्गदर्शन आणि सरांच्या पाठपुराव्यामुळे आज कोकणातली पर्टिक्युलरली आपल्या सिंधुदुर्गातली 4 स्थानकं गेल्या महिन्यात आपण कणकवली, ओरोस आणि सावंतवाडी या स्टेशनाचं लोकार्पण सोहळा आपण केला. आज आपण कुडाळ स्थानक लोकांसाठी गणेश चतुर्थीच्या पावन मुहूर्तावर आपण सुरू करत आहोत. खरं तर हे काम करणं साहेब PWD विभागाचं एक वेगळ्या प्रकारचं काम होतं, चॅलेंजिंग होतं. परंतु माननीय मंत्री महोदय चव्हाण साहेब ह्यांनी कायमच सार्वजनिक बांधकाम विभागाला एक वेगळ्या प्रकारचं धीर, मार्गदर्शन आणि सातत्याने प्रोत्साहन दिल्यामुळेच आज आम्ही ही कामं पूर्ण करू शकलो. खरं तर वर्षभरापूर्वीचा तुम्ही हा परिसर आठवा. इथे असलेली रिक्षाची गडबड, लोक येणारे आपले पर्यटक किंवा आपले चाकरमानी येणारे, तसेच काम करताना ज्या आम्हाला विविध अडचणी आल्या, जसे की रेल्वेची सिग्नलिंग यंत्रणा होती, रेल्वेचे हाय मास्ट होते, रेल्वेच्या इलेक्ट्रिकल केबल्स अंडरग्राऊंड होत्या, ह्या सगळ्यांशी सामना करत आम्हाला हे काम पूर्ण करावं लागलं. परंतु आज खरं सांगतो, म्हणजे काल रात्रीपासून जेव्हा सर मी हे काम बघतो तेव्हा आम्हाला एक अभियंता म्हणून पण मनाला खुशी मिळते की लोकांसाठी साहेबांच्या प्रेरणेने आम्ही काहीतरी काम करत राहिलो. आणि आज एवढं वाचतो, जेव्हा मी कालपासून बघतोय आपले मुंबईहून येणारे चाकरमानी पर्यटक लाखो हजारोच्या संख्येने रोज उतरतात इथे. आज ते इथे पाहतात, वेटिंग झालेलं आहे त्यांना. अदरवाईज लोकांचे, आपल्या मंडईचे जे पूर्वी हाल व्हायचे, प्लॅटफॉर्मवर गर्दी असायची, आता लोकांना बऱ्यापैकी त्याच्यामुळे एक सुकून मिळालेला आहे. आणि ह्या सगळ्यांच्या मागे माननीय रवींद्र चव्हाण साहेब, माननीय खासदार श्री राणे साहेब आणि सगळ्यात महत्त्वाचं निलेश साहेब ह्यांचं देखील आम्हाला वेळोवेळ मार्गदर्शन मिळालं. आणि प्रत्येक सुरुवातीपासूनच्या कामामध्ये निलेशजींनी आम्हाला एक पाठीवर कायम कौतुकाची थाप ठेवलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही हा प्रकल्प वेळेत पूर्ण करू शकलो. धन्यवाद. धन्यवाद माननीय महेंद्र किणी साहेब. या ठिकाणी अतिशय कमी कालावधीमध्ये या कार्यक्रमाचा आणि या संपूर्ण प्रकल्पाचा, या संकल्पाचा लेखाजोखा आपण या ठिकाणी मांडलात. ही संपूर्ण वास्तू ज्यांच्या कल्पनेने सजली ते या प्रकल्पाचे वास्तुविशारद श्री सोहन सावंत यांचा सत्कार या ठिकाणी आम्ही करतो आहोत. पालकमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना विनंती करतो की वास्तुविशारद श्री सोहम सावंत यांचा या ठिकाणी आपण सन्मान करावा, त्यांचं स्वागत करावं. या ठिकाणी त्यांच्या कल्पकतेतून वास्तुविशारद ही महत्त्वाची भूमिका बजावून या ठिकाणी सुनियोजित रेखाटन करून त्यांनी निर्माण केलेली ही वास्तू आज खऱ्या अर्थाने आपणाला सुसज्ज झालेली दिसते आहे.
महेंद्र गिणी साहेब यांच्या मार्गदर्शनाने, माननीय नितेशजी राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाने, माननीय नारायण राणे साहेब यांच्या शुभ आशीर्वादाने हा संपूर्ण प्रकल्प आपण विक्रमी कालावधीमध्ये पार पाडू शकलो. खऱ्या अर्थाने वास्तुविशारद म्हणून ज्यांनी आपली भूमिका पार पाडली ते सोहन सावंत यांचं या ठिकाणी सन्मान होतोय, त्यांचा सत्कार होतोय. आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा, आपले त्रिवार धन्यवाद. धन्यवाद साहेब. आता आपण कार्यक्रमामध्ये पुढे सरकताना या कार्यक्रमाला शुभेच्छा आवश्यक आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहणाऱ्या जनसमुदायाला संबोधन करण्यासाठी मान्यवर पाहुणे, मान्यवर मंडळी आपल्याला शुभेच्छा देणार आहेत. पहिलं शुभेच्छांचं पुष्प गुंफण्यासाठी रेल्वे अधिकारी माननीय राजेश भडंग, डायरेक्टर ऑफ फायनान्स यांना विनंती आहे की कोकण रेल्वेचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहिलेले आदरणीय राजेश भडंग साहेब यांनी या ठिकाणी येऊन आपलं मनोगत व्यक्त करावं. मी आदरपूर्वक या ठिकाणी आमंत्रित करतो माननीय राजेश भडंग, डायरेक्टर फायनान्स, कोकण रेल्वे. मंचस्थ श्री नारायण राणे साहब, रविंद्र चौहान साहब, नितेश राणे जी, सभी महानुभाव, उपस्थित अधिकारी, सिंधुदुर्ग क्षेत्र के निवासी भाइयों और बहनों, मधु दंडवते जी ने इसकी परिकल्पना की कोंकण रेलवे बनाने की. उनकी वो एक शिल्पीकार कहा जाएगा, कोंकण रेलवे के शिल्पीकार थे. उन्होंने परिकल्पना की कि कोंकण के निवासियों को ट्रेन की सुविधा मिले जो मुंबई से कनेक्ट हो और यहाँ केरला तक उनका कनेक्शन मिले. तो ये परिकल्पना की मधु दंडवती जी ने, उसको साकार किया श्रीधरन साहब ने. श्रीधरन साहब के नेतृत्व में इसको बनाया गया और इसको देश को समर्पित किया गया. श्री अटल बिहारी वाजपेयी के कर कमलों द्वारा इसको देश को समर्पित किया गया. ये मुझे बेहद खुशी है शेयर करते हुए कि ये कोंकण रेलवे के ये 12 स्थानकों को सुशोभित करने का कार्य पालक मंत्री श्री रविंद्र चौहान साहब ने इसको हाथ में लिया और इतना अच्छा डेवलप कर दिया है जैसा एंटर होते लगता है कि हम एयरपोर्ट में एंटर हो गए. तो मैं उनको बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूँ. और ये करने से यहाँ के सिंधुदुर्ग के लोगों को और मतलब जो भी स्थानक रहवासी है उनको बहुत अच्छी सुविधाएं मिली है, जिसके लिए हम सब उनके आभारी हैं. और आशा है कि ये 4 स्टेशनों का तो सुशोभीकरण तो समर्पित किया गया, अभी जो बचे हुए 8 का भी अभी जल्द ही हो जाएगा. तो इसलिए हम सब उनको धन्यवाद करते हैं और कोंकण रेलवे की तरफ से आपका बहुत बहुत आभार. धन्यवाद. धन्यवाद माननीय राजेशजी भडंग साहेब. कमी कालावधीमध्ये या ठिकाणी कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं आपल्या सगळ्या रसिकांच्या वतीनं मी आपले हार्दिक आभार मानतो. यानंतर मान्यवरांच्या मनोगतामध्ये आपण उत्सुकतेने वाट बघतो आहोत ते आपल्या ओघवत्या शैलीमध्ये आपल्याला सगळ्यांना चैतन्यदायी मार्गदर्शन करणारे माननीय डॉक्टर निलेशजी राणेसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना सन्मानपूर्वक आमंत्रित करतो की निलेशजी आपण आपलं संबोधन या ठिकाणी सादर करावं. सन्माननीय खासदार राणेसाहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, बंधू भगिनी, आज अतिशय दिमागदार सोहळ्याला आपण सगळे इकडे उपस्थित आहोत. खरं तर हा सोहळा जेव्हा सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या डोक्यात आला किंवा त्यांनी जेव्हा ठरवलं तेव्हा मी गाडीत होतो आणि आम्ही कुठेतरी प्रवास करत असताना चव्हाण साहेबांच्या असं डोक्यात आलं की हे सगळं चित्र बदललं पाहिजे. एअरपोर्ट जसा दिसतो तसा आपला रेल्वे स्टेशन दिसला पाहिजे. 2.5 वर्ष ह्या सरकारला झाली. 2.5 वर्षामध्ये सार्वजनिक बांधकाम खातं हे त्यांच्याकडे पोर्टफोलिओ आहे आणि त्यांच्या डोक्यामध्ये जेव्हा ती संकल्पना आली मला खरं वाटलं नाही की खरोखरच 2.5 वर्षामध्ये किंवा 1.5 वर्षामध्ये कणकवली मला वाटतं सर्वात पहिली वास्तू इकडे उद्घाटन झालं.
आणि कोकणामध्ये मला आता साहेब आता स्टेजवरच सांगत होतो चिपळूणमध्ये आणि असे अनेक किती झाले हो साहेब टोटल 12 झाले 12 रेल्वे स्टेशन आणि हे चित्र तुम्ही बघताय हे कुठल्याही एअरपोर्टला मागे टाकेल असं हे चित्र आहे आणि हे कुडाळमध्ये उभं आहे. याच्यासाठी मी खरोखरच सन्मानित चव्हाण साहेबांचे आभार व्यक्त करतो. आणि मी जेव्हा ऑनलाईन पद्धतीने याचं भूमिपूजन झालं होतं तेव्हाही मी माझ्या मनोगतामध्ये म्हटलं होतं की मी चव्हाण साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुडाळ मालवण हा एकमेव मतदारसंघ असा आहे ज्याला 2 स्टेशनला अशा ह्या पद्धतीने सजवलं गेलं आहे, एक ओरस आणि एक दुसरं कुडाळ. त्यासाठी मी तेव्हाच त्यांचं अभिनंदन आणि त्यांचे आभार देखील व्यक्त केलेले आहेत. संकल्पना अनेक लोकांच्या डोक्यात येऊ शकतात पण ते अस्तित्वात उतरवणं हे सगळं चित्र उभं करणं त्याच्यासाठी संबंधित लोकांना तसे आदेश देणं आणि ते काम पूर्ण करून घेणं हे काय सोपं नाही. आणि 2.5 वर्षामध्ये आपण हे सगळं परिसर बघतोय. अगोदरचा परिसर मला वाटतं केणी साहेबच बोलले त्यांच्या मनोगतामध्ये की अगोदर हा परिसर कसा होता आणि आता हा परिसर कसा आहे ह्याचं उदाहरण तुमच्या समोर इथे उभं आहे. हे फक्त चित्रफितीवर तुम्हाला दाखवलं नाही तर अस्तित्वात उतरून दाखवलं. खरोखरच चव्हाण साहेब आपले जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत. पण हे सांगत असताना आपण स्टेशन आणि स्टेशनचा हा सगळा परिसर हा सगळा एवढा देखणा उभा केला. आज कोकण रेल्वेचे अधिकारी इथे आहेत, मला त्यांनाही विनंती करायची आहे. कोकण रेल्वे आणि कोकणामधून जी काय रेल्वे जाते असंख्य प्रश्न आजही प्रलंबित आहेत. आज राणेसाहेब खासदार आहेत, सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब आज पालकमंत्री आहेत. साहेब अनेक विषय आज कोकण रेल्वेचे इकडे आज आपल्याला जर आपण ठरवलं तर हे 100% पूर्ण होऊ शकतात. अनेक कोकण रेल्वेचे प्रकल्पग्रस्त पण इकडे आलेले आहेत. अनेक वर्षांपासून ज्या जुन्या ॲग्रीमेंट आहेत त्या जुन्या ॲग्रीमेंटवरच अजूनपर्यंत अनेक कोकण रेल्वेचे जे प्रकल्पग्रस्त राहिले ते अजूनही तडफडत बसलेले आहेत. अजूनही त्यांना न्याय मिळालेला नाही आहे. तर आपल्या माध्यमातून हे जे कोकण रेल्वेचे प्रकल्पग्रस्त जे आहेत जे जुन्या ॲग्रीमेंटवर आहेत त्यांना कुठली तरी एक नवीन ॲग्रीमेंट द्यावी, एक नवीन व्यवस्था उभी करावी आणि त्यांना न्याय आपण द्यावा एवढी या व्यासपीठावरून आपल्याला मी विनंती करतो. साहेब अनेक गोष्टी करण्यासारखं आहे पण सर्वात महत्त्वाचं जेव्हा मी खासदार होतो तेव्हा मी ठरवलं होतं की जर हा प्रवास 5 तासामध्ये मुंबईपर्यंत करायचा असेल तर कोकण रेल्वेला एक डबल ट्रॅक असावा जेणेकरून आपला इकडचा प्रवास हा मुंबईपर्यंत जर 5 तासामध्ये करायचा असेल तर त्याच्यासाठी डबल ट्रॅक ही व्यवस्था झालीच पाहिजे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून आपण दिग्गज लोक केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जर आपण समन्वय घडवलं तर कोकण रेल्वे पुढच्या काही वर्षामध्ये डबल ट्रॅक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपला कोकणी माणूस जो गणपतीला चाकरमणी येतो तो 5 तासामध्ये आपल्या कोकणामध्ये आपल्या घरामध्ये पोचू शकतो, आपल्या गावामध्ये जाऊ शकतो. एवढंही या निमित्ताने मला आपण संधी दिलीत बोलण्यासाठी म्हणून मी आपल्याला विनंती करत आहे. असे अनेक प्रश्न आहेत टप्प्याटप्प्याने आपल्यासमोर आपण मांडणारच आहोत आणि आपल्याला त्या सगळ्या प्रश्नांची जाण देखील आहे. मी एवढंच या निमित्ताने सांगतो जे कॉन्ट्रॅक्टर आहेत मला असं कळलं त्यांचं आडनाव राणे आहे. आमचा त्यांच्याशी काही संबंध नाही आहे. त्यांचं फक्त आडनाव राणे आहे. नाही तर कुठे काय गळायला लागलं तर आम्हाला विचारू नका, त्यांनाच विचारा. आमचा संबंध नाही, हे राणे वेगळे. म्हणून मी कॉन्ट्रॅक्टर तुम्ही चांगलं काम केलं मनापासून आपले आभार व्यक्त करतो. हा जो काय दर्जा आहे हा मेंटेन करायचं जी काय जबाबदारी आहे ही देखील आपल्यावर आहे आणि प्रशासनावर आहे. परत एकदा मी चव्हाण साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. साहेब आल्यापासून मी फक्त आपल्याला एक माहितीसाठी सांगतो की साहेब PWD खातं हे सांभाळल्यापासून ते आत्तापर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्याला जो काय खर्च त्यांच्या विभागातून झाला तो जवळपास 2,800 कोटीचा झाला. हे पण आपण तेवढंच लक्षात ठेवलं पाहिजे. नुसतं विरोधक टीका करताय म्हणून टीकाकारांवर लक्ष देऊ नका. त्यांनी 28 रुपये देखील कधी दिले नाहीत. पण ज्या माणसाने 2800 करोड रुपये दिले त्या माणसाचं कौतुक झालंच पाहिजे. म्हणून आपल्या सगळ्यांच्या निमित्ताने आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी त्यांचे परत एकदा आभार व्यक्त करतो. राणे साहेबांचे परत एकदा आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद डॉक्टर निलेशजी राणेसाहेब. श्रावण महिन्यात चमकदार चमकदार ऊन आणि तुमचं खळखळतं संबोधन आम्हाला नेहमीच प्रेरणा देतं.
या प्रेरणेमध्ये तुम्ही अतिशय कमी कालावधीमध्ये हा आढावा घेतलात आणि आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने संबोधन केलं. या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभाग आणि कोकणवासियांतर्फे हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि कार्यक्रमामध्ये पुढच्या मनोगताकडे आपण वळूया, ज्यांचा उल्लेख आता डॉक्टर निलेश राणे साहेबांनी केला. एवढ्या करोड रुपयांची मंजुरी घेऊन या ठिकाणी अगदी कमी कालावधीमध्ये 12 रेल्वे स्टेशनचं नूतनीकरण, ज्यांनी नुसता संकल्प नाही केला तर संकल्प परिपूर्ण केला आणि आज आपण हे साक्षीदार होतो आहोत. म्हणूनच डॉक्टर निलेशजी राणे साहेब म्हणाले की संकल्पना खूप जणांच्या मनात येते, पण जो तडीला नेतो तो खऱ्या अर्थाने त्या कार्याला आहे तो कुशल ठरवणारा असतो. आणि असंच एक कुशल नेतृत्व ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण प्रपंच आपण याची देही याची डोळा बघतो आहोत, ते आपल्या कोकणचे सिंधुदुर्गचे लाडके पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब उपस्थित आहेत. खरं तर पालक म्हणजे सांभाळणं, आपल्याला खऱ्या अर्थाने पालकासारखं सांभाळणारं नेतृत्व आपल्याला संबोधन करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण आपलं संबोधन या ठिकाणी सादर करावं. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. पत्रकारांनी घोषणा दिल्या तर काय प्रॉब्लेम नाही आहे. आजच्या या कुडाळ रेल्वे स्टेशनाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित कोकणाचे आमचे सर्वांचे नेते आदरणीय दादा, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्रभाकर सावंतजी, सन्माननीय निलेश राणेजी, सन्माननीय कोकण रेल्वेचे आज या ठिकाणी उपस्थित असणारे अधिकारी वर्ग, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, माझ्या समोर उपस्थित सर्व या भागातील नागरिक, सर्व विविध पक्षातील पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू भगिनी, खरं तर मला स्वतःलाही फार मोठा आनंद आहे. वर्षानुवर्ष आमच्यासारखे सर्व कोकणवासीय ज्या वेळेला आपल्या गावी येत असतो तेव्हा मला पूर्वीचा माझ्या आजी आई वडिलांबरोबरचाही प्रवास आठवतो की त्या भांडूपमध्ये एस टीमधून प्रवास करत करत कोणत्याही परिस्थितीमध्ये गणपतीच्या अगोदर इथली झाडलोट करण्यासाठी यायचं. या कुडाळ या भागामध्ये उतरायचं आणि या नदीच्या पलीकडे नेरूळ पार्क जी नदी आहे त्या नदीतून जी तुटलेली होडी आणि त्या तुटलेल्या होडीच्या मधून प्रवास करत असताना एक तो डालड्याचा डबा हातात तो बोटवाला द्यायचा, पाणी आतमध्ये शिरलं तर ते पाणी उपसून तुला बाहेर काढावं लागेल, असा सगळा प्रवास. आणि ती त्यावेळीची असणारी जी आपल्या गावाकडची असणारी ओढ ही माझ्यासारख्या असंख्य कोकणवासीय की जे मुंबई स्थित आहेत अशा प्रत्येकाला आहे. प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असू शकतात, परंतु या अनुभवातून आपल्याला काय करावं लागेल मला सांगायला आनंद आहे की माझ्या पक्षाने मला दिलेली संधी, एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची दिली गेलेली मला संधी, आणि त्या संधीमध्ये मला जे जे आवश्यक आहे किंवा जे कोकणवासियांना नेहमी वाटत होतं ते सर्व करण्याची संधी या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून मला मिळाली. सभागृहामध्ये पहिल्यांदा ज्यावेळेला गेलो होतो
त्यावेळेला मला आठवतं की प्रमोद जठारजी आणि मी दोघं जण एकाच बेंचवरती बसलो होतो आणि तेव्हा या कोकणवासियांचे प्रश्न प्रमोद ज्या पोटतिडकीने मांडायचा त्यावेळेला त्याला साथ देण्याच्या दृष्टिकोनातून नेहमी मी बाजूला बसायचो. अनेक प्रश्नांची उकल करत करत आज सिंधुदुर्ग जिल्हा असेल, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असणारा प्रत्येक विषय असेल, कोकणातील प्रत्येक विषयाला कशा पद्धतीने हाताळलं गेलं पाहिजे, यासाठी काय करता येऊ शकतं. मला आठवतं की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी यांनी सतत जे कोकणाला आवश्यक ते सर्व करण्याची भूमिका नेहमीच ही त्यांची राहिली. ते नेहमीच या सगळ्या विषयांमध्ये कोकणाच्या पाठीमागे खंबीरपणे कसं उभं राहिलं पाहिजे यासाठी प्रयत्नशील राहिले. आदरणीय दादांच्या नेतृत्वामध्ये सुद्धा हा कोकण आणि कोकणातील असणारा माणूस, या माणसाला आवश्यक काय आहे, इथलं असणारं स्थलांतर थांबलं पाहिजे, इथल्या असणाऱ्या सर्व कोकणवासियांना जे जे आवश्यक आहे ते पर्यटनाच्या माध्यमातून कसं पुढे नेता येईल. खरं तर पर्यटन जिल्हा म्हणून दादांनी यांनाचं असणारं योगदान सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करण्यामध्ये त्यांचंच आहे, हे मला सांगायला अत्यंत आनंद होतो. आणि हे सर्व करत असताना दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. मी बऱ्याच वेळेला हे सांगण्याचा प्रयत्न केला की अपघाताने पालकमंत्री आहे, पण लक्षातच कोणाच्या येत नाही की मी अपघाताने पालकमंत्री आहे. मी हे यासाठी सांगतोय की पर्यटन आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून कमी पैशामध्ये, कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये रोजगाराच्या अनेक संधी प्राप्त होऊ शकतात. आणि या रोजगाराच्या संधी जर प्राप्त करायच्या असतील तर खऱ्या अर्थाने पर्यटनाला चालना मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. ही रेल्वे स्टेशन जी कोकणामध्ये असणारी रेल्वे स्टेशन, त्यांचं रूप बदलणं, या पाठीमागची असणारी संकल्पनाच ती आहे की आमचा कोकणवासीय जेव्हा या ठिकाणी येतो किंवा एखादा पर्यटक रेल्वेने ज्यावेळेला प्रवास करतो त्यावेळेला त्याच्या मनामध्ये या कोकणाबद्दल आणि कोकणाकडे त्यांनी कोणत्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे, जे फील त्याच्या मनामध्ये निर्माण झालं पाहिजे, त्याला एक वेगळ्या पद्धतीच्या वातावरणामध्ये नेणं, त्याला त्या वातावरणाच्या निर्मितीच्या दिशेने नेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच या रेल्वे स्टेशनच्या निर्मितीमध्ये एक भव्यता आली पाहिजे. खरं तर हा सावंत म्हणून जो मुलगा आहे हा अत्यंत गुणी मुलगा आहे. हा अत्यंत गुणी यासाठी आहे की याच कुडाळ रेल्वे स्टेशनवरती दादा मी इथे बसून असा जेव्हा विचार केला तेव्हा एक अधिकारी जिची मी बदली करायला प्रचंड, की जिने या ठिकाणी अतिशय चुकीच्या पद्धतीने काम करत होती, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये जाधव म्हणून अधिकारी होती, जिल्हा नियोजनचे पैसे खर्चच करत नव्हती, म्हणून तिच्यावरती कारवाई करण्याचा विचार करत होतो. दादा मी इथे आलो, गप्पा मारत होतो, कार्यकर्ते सगळेच्या सगळे होते, दोनदा ही संकल्पना मांडली की हे रेल्वे स्टेशन असं चांगलं असलं पाहिजे. तेरसे मॅडम बरोबर आहे ना, हे रेल्वे स्टेशन चांगलं असलं पाहिजे, असं सुंदर असलं पाहिजे, असं मी जेव्हा सांगत होतो तेव्हा त्यांनी दादा एक असा प्लॅन बनवून घेऊन आलं ना, बाई होती हो, काही बोलू शकलो नाही, तिला म्हटलं आज आलीस परत माझ्यासमोर येऊ नकोस. असा फालतू प्लॅन निलेशजी आणून दाखवला होता ना, हो एस टी स्टँड आहे ना आत्ताची, ती परवडली असती. मी झटकन म्हटलं अरे बोला असे अधिकारी जर काम करायला लागले तर कसं काय चालेल. आणि माझ्यासमोर
त्यानंतरच्या काळामध्ये असा विचार केला की आयडिया कॉम्पिटिशन करता येते का, किंवा नक्की काय करता येईल की एक चांगलं रूप या सगळ्या गोष्टीमध्ये निर्माण करावं लागेल. पण लक्षात घ्या, हा मुलगा जो आहे हा कोकणातला मुलगा आहे. या कोकणातल्या मुलाने 10 दिवसामध्ये हे चित्र कसं असू शकतं मला माहीत नाही, मला हे काम मिळेल किंवा नाही, परंतु हे चित्र जर असं जर करता आलं तर आपलं कोकण जे आहे ते रेल्वे स्टेशन चांगलं दिसायला लागेल. मी पाहिल्यानंतर मी सांगितलं की हे असंच होईल, तू याच्यामध्ये डीपली प्लॅन कर. मी सर्व अधिकाऱ्यांना बसवलं, सर्वांना सांगितलं की सर्व रेल्वे स्टेशन हावरेपणा नसतो कधी कधी. मी त्याला म्हटलं ही 12च्या 12 कर, एवढं चांगलं करतोयस ना. तो मला सहजपणे म्हणाला माझी तेवढी कॅपॅसिटी नाही निलेशजी, माझी तेवढी कॅपॅसिटी नाही, मी 1-2 जेवढी मला पॉसिबल आहेत तेवढी करतो. हा गुण सुद्धा असणं फार गरजेचं आहे. कमी वेळामध्ये करायचं होतं, त्यांनी असं सांगितलं. मी आज हे का सांगतोय, पत्रकार मित्रांनो, अशी पण माणसं असतात की जी असं म्हणतात की मला माझं कोकण चांगलं बनवायचं आहे, माझ्याकडे जेवढी प्रयत्न आहे तेवढं मला करता येईल. परंतु याच कोकणामध्ये असे अनेक कॉन्ट्रॅक्टर आहेत की जे काम घेऊन बसलेत निलेशजी, परंतु काम करत नाहीत. असे पण अनेक कॉन्ट्रॅक्टर आहेत. बऱ्याच गावांमधले रस्ते आजही गेल्यानंतर कामं त्यांच्याकडे पडून आहेत, कामावरती बसलेत, परंतु काम करत नाहीत. यांना सुद्धा कुठेतरी धडा हा तुम्ही आम्ही सर्वांनी शिकवला पाहिजे. हे चित्र जे आहे हे 1 वर्षामध्ये असं होऊ शकतं, परंतु गेली वर्षानुवर्ष काम घेऊन ह्या रस्त्यांची कामं पंतप्रधान असतील किंवा मुख्यमंत्री ग्रामसडकमधली अशीच प्रलंबित ठेवणारे सुद्धा काही कॉन्ट्रॅक्टर आहेत. माझी विनंती आहे राजनजी, जरा काय करायला पाहिजे, उठाव करायला हवा. उठाव कसा असला पाहिजे, सरकार पैसे देत आहे, सरकार पैसे देत आहे, पण हे काम करत नाहीत. जरा गणपतीत जरा सगळ्यांनी त्यांच्या घरात तर सांगा, हे सगळं चित्र जे आहे ना विदारक, हे तुमच्यामुळे आहे. गेलं पाहिजे यांच्याकडे एकदा कधीतरी. याची सुरुवात करण्याची सुद्धा गरज आहे. सरकारची भूमिका जरी चांगली असली तरी सरकारच्या भूमिकेबरोबर या सगळ्या व्यवस्था तयार राहणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. आपण सर्वजण ज्या पद्धतीने विचार करतोय ती पद्धत आणि या सगळ्या व्यवस्था या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जर मोठ्या करायच्या असतील तर पर्यटनासाठी काही ठिकाणं विकसित होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आम्ही प्रयत्न केला आहे. मोर्याचा धोंडा हा सुद्धा पर्यटनाच्या माध्यमातून विकसित झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करतो आहे. मालवणमधलं असणारं संग्रहालय की जे नाट्यगृहाच्या वरती आपल्याला करता येतं का, याचा सुद्धा प्रयत्न आम्ही करतो आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून बेंचमार्क असतील. बेंचमार्क याचा अर्थ की आपण ज्या ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला लक्षात येईल काहीतरी वेगळ्या विचारातून या सगळ्या मंडळींनी काम केलं आहे. ही सर्व ठिकाणी ज्यावेळेला डेव्हलप होत आहेत तेव्हा मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की सिंधुदुर्ग जिल्हा हा स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून सर्व देशभरामध्ये 1 नंबर आहे. आणि तो तुम्हाला आम्हाला सर्वांना ही विकसित केलेली सर्व रेल्वे स्टेशन, ही रेल्वे स्टेशन, या रेल्वे स्टेशनला सुद्धा असंच देखणं रूप ठेवणं ही सुद्धा जबाबदारी येणाऱ्या तुमच्या आमच्यासारख्या प्रत्येक प्रवासाची, सहप्रवासाची आहे. ती तुम्ही आणि आम्ही आणि
महाड, वीरलाच महाड असं म्हटलं जातं. अशी 2 रेल्वे स्टेशनचं 6 तारखेला त्या ठिकाणी सुनील तटकरेजी तिकडचे खासदार आणि तिथले असणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये तिथलं सुद्धा उद्घाटन हे 6 तारखेला होणार आहे. आपण सर्वांनी या सर्व ज्या अतिशय चांगल्या अशा वास्तू ज्या तयार झाल्या आहेत, या तयार झालेल्या वास्तूला एक चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत नेऊन त्याच्या स्वच्छतेसाठी सर्वांना आपण सर्वांनी मिळून आवाहन करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. विकासाचा ध्यास घेणारा प्रपंच हा खऱ्या अर्थाने लोकाभिमुख असतो, याची तळमळ माननीय पालकमंत्री सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या आपल्याला संबोधनातून दिसली आणि म्हणून अतिशय पोटतिडकीने आणि ओघवत्या शैलीमध्ये आपणाला या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने संबोधन तर केलंच, पण त्याच्या मागे राणेसाहेबांचे शुभ आशीर्वाद कसे आहेत आणि हा संपूर्ण पर्यटन जिल्हा व्हावा म्हणून राणेसाहेबांनी आटोकाट प्रयत्न करून त्यानंतर खऱ्या अर्थाने विकासाला सुरुवात झाली. अशा पद्धतीचं संबोधन या ठिकाणी माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेबांनी केल्यानंतर आता खऱ्या अर्थाने आपण कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यामध्ये असलो तरीसुद्धा ज्यांच्या मनोगताशिवाय हा कार्यक्रम परिपूर्ण होऊच शकत नाही, अशा नारायणराव राणेसाहेबांचं मनोगत आपण ऐकण्यासाठी उत्सुक आहोत. पण तत्पूर्वी 1 मिनिट आपल्या सगळ्यांचं मी घेणार आहे. राणेसाहेबांचा उल्लेख हा आपल्या नुसता शब्दात होत नाही, तर तो आपल्या हृदयात होतो, कारण राणेसाहेबांचं स्थान हे कोकणवासियांच्या हृदयात आहे. अगदी विकासाची छोटीशी वाट, त्या वाटेचं पाऊलवाट आणि त्यानंतरचा विकासाचा रस्ता आणि हमरस्ता 90च्या दशकापासून राणेसाहेबांनी आटोकाट प्रयत्न करून इथल्या कोकणी माणसाचं दरडोई उत्पन्न वाढवण्याचं ठरवलं आणि त्याची पूर्ततासुद्धा केली. राणेसाहेबांचं प्रत्येक भाषण चाळून बघा. 90च्या दशकापासून राणेसाहेबांची प्रत्येक चित्रफीत बघितल्यानंतर आपल्याला एक लक्षात येतं की राणेसाहेबांनी या ठिकाणी पर्यटनाचं महत्त्व तेव्हापासून सांगितलं होतं. म्हणजे जवळजवळ 30 वर्षे पुढे माननीय नारायणराव राणेसाहेब हे विकासासाठी झगडत होते आणि त्याचा पाठपुरावा करत होते. आज आमदार झाल्यानंतर, पालकमंत्री झाल्यानंतर, आज केंद्रीय मंत्री हे पद भूषवल्यानंतर, आज लोकसभा खासदार असताना हा संपूर्ण प्रपंच बघताना प्रसंगी सौंदर्यात्मक कलात्मक दृष्टी, प्रसंगी नेतृत्वातला बाणेदारपणा, आक्रमकपणा याचा योग्य मिलाप साधून आम्हाला ही विकासाची गंगा राणेसाहेबांनी कोकणामध्ये आणली. त्याबद्दल हृदयपूर्वक आभार मानून या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये कोकणचे कार्यसम्राट खासदार माननीय नारायणराव राणेसाहेब यांना या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी या कार्यक्रमाला आपलं संबोधन सादर करावं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ रेल्वे स्थानक या परिसराचे सुशोभीकरण करणे व कामाचे लोकार्पण सोहळा करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेलेच या कामाशी ज्यांचं श्रेय जोडलेलं आहे, संबंध आहे, ज्यांनी घडवलं ते आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाणजी, त्याचप्रमाणे सन्माननीय जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतसाहेब, सन्माननीय निलेश राणे, सन्माननीय श्रीयुत राजेश बडंगसाहेब, डायरेक्टर कोकण रेल्वे, श्रीमती श्वेता कोरगावकर, श्रीयुत मिलिंद कुलकर्णी, अधीक्षक अभियंता मेहन किनी साहेब, काका कुडाळकर, दीपलक्ष्मी पडते, संध्या तेरसे, दादा साईर, संजय वेंगुर्लेकर, श्री राजू राऊळ, कुडाळ नगरपंचायत सर्व नगरसेवक, प्रिय पत्रकार मित्र, उपस्थित बंधू भगिनीनो आणि मित्र, एक आनंदाचा क्षण आणि सिंधुदुर्ग एक पर्यटन जिल्हा या राज्यात नाही देशात आहे.
तो प्रगतीकडे कुठल्या वेगाने चालला आहे दर्शवण्यासाठी ही स्टेशनं सुशोभीकरण केली जात आहेत. आणि आज कुडाळमध्ये या जिल्ह्याच्या मध्यवर्ती असलेलं ठिकाण कुडाळ, यामध्ये कुडाळ स्टेशनचा झाला आहे. अनेक जण यापूर्वी आले असतील. हे 26वं वर्ष आहे रेल्वे स्टेशन झालं, तेव्हाही पाहिलं असेल. तसं कोकणी माणसाला हाय त्या परिस्थितीत राहायची सवय आहे. कसे असो, काही द्या, कमी द्या, जास्त दिवस काढायचे. त्यासाठी झगडायचं, मेहनत, परिश्रम, बुद्धीची जोड वगैरे काही नाही. पण शेवटी आमचे देशाचे एक नेते प्राध्यापक दंडवते साहेब केंद्रीय मंत्री होते. या विभागातून ते खासदार म्हणून जायचे आणि त्याने ओळखलं जर कोकणाचा विकास व्हायचा असेल तर परिवहनची व्यवस्था व्हायला पाहिजे. परिवहन हे विकासाचं प्रतीक आहे. ते रस्ता असो, रेल्वे असो, बोट असो, विमान असो, हे सर्व प्रगतीचे प्रतीक आहे. आणि म्हणून त्यांनी रेल्वे केंद्र सरकारतर्फे बनवली, उद्घाटन केलं. आज 26वं वर्ष चालू आहे. तेव्हाचं आणि आत्ताचं हे परिवर्तन आत्ताच्या सरकारने, आत्ताच्या पालकमंत्र्यांनी रवींद्र चव्हाण यांनी हे उभारलेलं आहे. रवींद्र चव्हाण साहेब, मी आलो आणि तिकडे बसलो होतो. माझ्यावरला कार्यकर्ता गरडा होता. जरा आजूबाजूला पाहिलं हा परिसर. मी बोले मल्टीपर्पज उपयोग होऊ शकतो याचा. हा, एक तर बाहेर येणारे प्रवास सुखाने समुद्राने जातील आणि जर लग्न कार्य गरिबांची कमी पैशात करायची असेल तर हॉल चांगला आहे. याच्यापेक्षा चांगला हॉल असूच शकत नाही. आज ही लोक बसली आहेत ना, कुठली कुडाळची आहे, जिल्ह्याबाहेरची आहे, मला माहीत नाही. एवढी चांगले चांगले वाक्य माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी बोलली, टाळाच मारत नाही. रवी, दुपारी जेवण देऊन कार्यक्रम ठेव. हा, खरं सांग, काय आहे एवढं चांगली गोष्ट होते. चला, तुम्ही कोणी जिल्ह्यातल्या एखाद्या व्यक्तीने, श्रीमंत कोणी आपल्या जिल्ह्याची शोभा वाढावी, बाहेरचे लोक येऊन कौतुक करावे, असा आपला जिल्हा असावा, यासाठी योगदान दिलेलं एक ठिकाण दाखवावं. 5-25 झाडं लावली, तिकडे एखादा देखावा केला, स्वच्छता राखली. आपण काय करायचं नाही, केलेलं तर कौतुक करायचं नाही. आपल्या राशीत कौतुक येत नाही. जरा चुकला टीका भरभरून सध्या चालू आहे वृत्तपत्रात. चॅनल लावलं तरी तेच, वृत्तपत्र उघडलं तरी तेच. केलेल्या कामाचं कौतुक नाही. पुतळा मालवणला उभारला, PS साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं, तेवढं वृत्तपत्र चॅनेलला कौतुक झालं नव्हतं. त्यावर पडल्यावर तेवढी टीका झाली. पडलं, हा आपला स्वभाव बदलणार आहात की नाही आपण? ठीक आहे, माझ्यासारखा कार्यकर्ता झाला, मला जे करायचं ते केलं, भांडून भांडून केलं. माझा काळ संपत आलाय. पण अनुकरण लोकांनी, नवीन लोकप्रतिनिधी कशाचं, कोणाचं मार्गदर्शन घ्यावं आणि करावं, हा मुद्दा प्रलंबित आहे. हो, करावं का करू नये, केलं तरी शिव्या, नाही केलं तरी शिव्या. असा जिल्हा आमचा. आम्ही म्हणतो काय, निसर्गरम्य जिल्हा. आंबे, काजू, नारळ, सुपारी, करवंद, फणस, किती फळांचा आमचा जिल्हा आहे. 121 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे. मासे आहेत. समृद्ध असायला पाहिजे. का झाला नाही याचं आत्मपरीक्षण कोण करणार? वेळ आहे का कोणाला? दुसऱ्यांना शिव्या देणं, टीका करायला वेळ आहे, पण चांगल्याला चांगलं म्हणणं हा माणुसकीचा धर्म सांगणारा वेळसाठी वेळ नाही. नाही, विचार करावा. आता आमचा रवी चव्हाण पालकमंत्री आहे. अरे, आपल्या जिल्ह्यात एक माणूस मंत्री होतो, पालकमंत्री होतो, इथंच कौतुक आहे. मग नंतर तुमच्या अपेक्षा
आता आम्ही निघू ना, इथे मध्ये बसलेले नाहीत ना, त्याच्यापेक्षा अधिक लोक लांब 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 उभे आहेत निवेदनं घेऊन. दादा आमचा बघा, आमचा बघा. अरे मध्ये येऊन बसा आणि आमचं पण ऐका ना. ते ऐकायचं नाही, नुसतं बघा का. आम्ही पाहतोय हो, मी 35 वर्ष पाहतो, कोणाला कुठे जायला दिलं नाही. आता रवी चव्हाणचं भाषण ऐक. आपल्याला परिवर्तन करायचंय, उत्पन्नात करायचंय, शिक्षणात करायचंय, बेकारी संपवायची आहे, मुलांचं शिक्षणाचा दर्जा वाढवायचा आहे, कारखानदारी आणून रोजगारी द्यायची आहे. चर्चा कधी करता नाही, चर्चा नाही. आमका व्हया, हे एकच वाक्य. अरे व्हया तर कसं द्यायचं ते सांगा ना. आम्ही फार प्रयत्न करतोय. ही काय रवी का मी एक संधी सोडत नाही, संधी सोडत. परवा सहज म्हणून वैष्णव रेल्वे मंत्र्याकडे गेलो होतो, सहज म्हणून गेलो म्हणजे साहेब क्यों आया. मला काम से आया हो, कामासाठी गेलो नव्हतो, पण बोलो मंत्र्याकडे आला आणि कामाशी काम नाही म्हणणं बरोबर नाही. बोलो क्या काम है. मुझे वैभववाड़ी कोल्हापुर का रेलवे लाइन ये साल में होनी चाहिए. साल में सर्वे किया. बोला मुझे मालूम है, सर्वे हमने करवाया, अभी हमें रेलवे शुरू करो. बोले सर आम कोशिश नहीं, आप ही कर सकते हैं. ते अतिशय चांगले मंत्री आहेत. हे आम्ही कुठे चाला गेलो तरी आम्हाला ध्यास सिंधुदुर्गाच्या विकासाचा, सिंधुदुर्गाच्या माणसाचा, त्याची प्रगती व्हायला पाहिजे, तो सुखी व्हायला पाहिजे, समृद्ध व्हायला पाहिजे. नुसतं आम्ही विकसित भारत, सिंधुदुर्गाचं काय. तरी सिंधुदुर्गाच्या जिल्ह्यात मी आलो त्या 35,000 पर कॅपिटल इन्कम होता, आता 2.5 लाख झाला आहे. गोव्याला आहे 4.5 लाख. तुम्हाला नाही वाटत आम्ही गोव्याच्या पुढे जावं 4 लाखापेक्षा. आणि मग 4 लाखाचं जीवन कसं असेल, मुलांना कसं दर्जेदार शिक्षण देऊ, चिंता असेल का. मेडिकलला घालताना, इंजिनिअरिंग घालताना, कॉम्प्युटरला नाही. मग तसं उत्पन्न होण्यासाठी परिश्रम, मेहनत, कष्ट घेणं आवश्यक आहे. त्याने अभ्यास करणं आवश्यक आहे. मुलाला कुठे पाठवू म्हणजे तो कर्तबगार होईल, कोणतरी होईल आणि आपल्या घराण्यात पैसे आणेल, पैसे आणेल. वाईट गोष्टी फार शिकतात या जिल्ह्यातले लोक. वेंगुर्ला, सावंतवाडी, दोडामार्ग हे तालुके आहेत. कधी जातो आम्ही कार्यक्रमानिमित्त, मग ऐकायला मिळतं तिथल्या चांगल्या बऱ्या वाईट गोष्टी. अरे बाजूला गोवा आहे म्हणून गोव्यात जाऊन कॅसिनो खेळायलाच पाहिजे असं काय हे नाही केलं, आदेश नाही काढलाय कोणी. कॅसिनो खेळात इथले दुकानदार गल्ल्यातला पैसा घेतात, जातात सॅटर्डे संडे. काय तिथून पैसा आणून काय उभारलं का एखादी इमारत नाही. उलट दुकानं बंद झाली शेकडोनी या जिल्ह्यातली. विचार करा कधीतरी हे बंद व्हायला पाहिजे. जिल्ह्यात ब्राऊन शुगरचं प्रमाण वाढलंय. का नाही गावागावात तुम्ही आंदोलन करत. आपल्या जिल्ह्यात असता का म्हणे कॉलेजला जाणारी मुलं. पिढी बर्बाद होईल. आम्हाला वाटतं हा जिल्हा घडावा, देशात असावा, निसर्गरम्य आहे, आंब्यासारखं इथे पीक येतं, समुद्र किनारा आहे, टुरिझम जिल्हा आहे. लोकांनी यावं, आनंद लुटावा आणि म्हणावं वाह काय जिल्ह्याची प्रगती आहे. असे उद्गार काढण्यासाठी तुमची मत्तीची गरज आहे, मत्तीची. असे मी आलो तिथे एक मारामारीचा ढकलाढकली झाली, पोलीस आणि कार्यकर्ते. असं नाही की कार्यकर्ते शिव्या घालतात, पोलीस पण घालतात. येता कामाने पोलिसांच्या तोंडावर शब्द नाही. कार्यकर्ता चुकला आम्हाला सांगा, नाही तर केस रेकॉर्ड करा, आम्ही येणार नाही सोडवायला. पण तुमच्या तोंडी शिवी येता का ना, मी काही करणार नाही, मला नाही चाल. माझा कार्यकर्ता आम्हाला प्रिय आहे, त्यासाठी आम्ही काही करू.
तोच आमची कामं, तोच जनतेची कामं, पक्षाची कामं कार्यकर्ता करतो. आम्ही एक निमित्त आहे. तेव्हा मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे, बघा सुंदर, जरा असेच जाऊ नका हो, जरा फेरफटका मारा. काय होतं, मी मग आतमध्ये जाऊन आलो, काय वाटतं हो इथे. मी निलेशला मुद्दा विचारला, हा कुठला गाव आहे. गावच्या लोकांना बोलून हा भाग सुशोभीकरण करा. इथून बाहेर आला तर गाव एक काहीतरी चांगलं स्वच्छ आणि चांगली घरं टुमदार वगैरे दिसतील तुमचीच, आम्ही घेणार नाही, पण ती असतील ती चांगली असावी. ग्रामपंचायतीला जाऊन भेटा, सांगा. मस्जिद आहे ती पण टुमदार असावी, चांगली. वाटलं बाई माझ्या गावातली मस्जिद शानदार आहे, तिथे चांगले विचार देण्याचं स्थान आहे, पवित्र स्थान. अशी पवित्र स्थानं, अशी स्टेशन नुसतं येऊन बसून गप्पा मारण्यासाठी हे ठिकाण आजूबाजूचे लोक आता येतील संध्याकाळी. काय भेटू स्टेशनाकडे, अरे काय स्टेशनाकडे, हां इथे येऊन काय विचार करणार आहात, माझा प्रश्न आहे. कोणता विचार प्रगतीचा करणार आहात, इथला शैक्षणिक दर्जाचा करणार आहात. एखादी परदेशी युनिव्हर्सिटी यावी, आमच्या मुलांनी तिथे प्रवेश घ्यावा, शिक्षण घ्यावं. तो कुठे नोकरीला जाईल, इंजिनियर का कोणी होऊन. समोरच्याने विचारलं, का रे बाळा कुठे शिक्षण घेतलंस. त्याने आधी छाती पुढे, सर मी सिंधुदुर्गात शिक्षण घेतलं, अमुक अमुक संस्था. असं करा, नुसतं पिठी भातावर, डाळीवर, बांगड्यावर, पापलेटवर नाही भागणार. या गोष्टी मिळवल्या नाही ते मिळवा, बुद्धीने, प्रयत्नाने, पराकाष्ठा मिळवा, बरं वाटेल. मी जेव्हा दिल्लीला जातो मलाही वाटतं, अरे वा मी दिल्लीला आलो, हे कसं काय मिळालं. गाडीवर बघायचो मंत्री असताना, अरे मला कधी वाटलं नव्हतं मला मंत्री असेल. पण त्याच वेळेला कर्तव्याची जाणीव होते, मला मिळालं आहे ना हे लोकांसाठी आहे, मला लोकांसाठी काहीतरी करावं लागेल हा निर्धार करतो. निर्धार, एक क्षण मी दिल्लीला वाया घालवत नाही. नाही कुठल्याही मंत्र्याकडे गेलो, कुठली ना कुठली योजना घेऊन जाईल, कुठली ना कुठली योजना. तुम्ही ध्यास घ्या, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास, तुमचा विकास, कुटुंबाचा विकास हो, कुटुंबाचा. प्रयत्न करण्यात अशा मीटिंग रोज होतील. आमचा रवी चव्हाण स्टेशन वाढवेल, आम्ही येऊ, भाषण करायला मिळतं. मला नाही आवडत असली भाषण. आमचा जिल्ह्यातला माणूस काहीतरी घडवत असेल, प्रगती करत असेल, येणाऱ्या 2 वर्षात 3-3.5 लाख दरडोई उत्पन्न वाढवणार असेल तर कुठेही बोलवा, कधीही बोलवा, आनंदच वाटेल. इकडे खरंच भूक लागली आहे, टाळ्याच मारत नाही. धन्यवाद. करा. आता गणपती आता जवळ आलाय, भिंती कशात सजवल्या असतील. त्या अगोदर रवींद्र चव्हाणांनी स्टेशनच आगमन झालं का बघा, सजूनच ठेवलं, हे बघा आणि घराकडे जा आणि घर सजवा. अहो शेवटी आपल्याला आनंद राहण्यासाठी ज्या गोष्टीचा करायच्या आहेत त्या अधिक करा आणि भजनं कमी करा. एक लाडू रात्रभर जागल्यावर मिळतो, कोणाला वाटलं तर मी पाठवून देईल त्या गावात लाडू. पण त्याअवधी गावाच्या विकासावर रात्रभर जर बसलात आणि एखादा निर्णय घेतलात आणि एखादा रस्ता करा, एखाद्या मुलाला डॉक्टर बनवायला गावाने मदत केली की अजून काय, असे उपक्रम करा की ज्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास आहे. प्रगतिशील जिल्हा, अभिमान वाटेल सांगता राहू. रवीला वाटेल कोणीचीला कोणता जिल्हा तुमचा. सिंधुदुर्ग अख्ख्या देशात प्रगतशील जिल्हा, पर कॅपिटल इन्कममध्ये आमचा जिल्हा पहिला आहे. किती बरं वाटतं हो सांगताना. नाही तर आम्ही काय विचारला प्रश्न, मान खाली.
पदाधिकारी कुठलाही प्रश्न विचारा, काय रे काय करतो, करतो नाही, डायरेक्ट भूमीकडे लक्ष. असं नको, काहीतरी करत राहा. छोटं मोठं याच्यातून मोठा माणूस बनतो. निसर्गरम्य आहे, झाडं बघा कुठली प्रकार झाडं. परवा मी एक पुण्याचा डॉक्टर आले होते कदम, ते ना सगळ्या झाडांचा अभ्यास आहे. त्यांना पूर्ण वेळ मी ठेवलं करंजेला, आपल्या इकडे कणकवली. अनेक झाडांची माहिती विचारली. त्यांनी बहुतेक झाडांची माहिती सांगितली आणि पुण्याला इंदापूरला त्यांनी मोठा आश्रम केलाय आणि झाडांपासून तो औषधं बनवतो, आयुर्वेदिक आणि होमिओपॅथी. ज्यांच्याकडे नाही ते बनवतात, आमच्याकडे आहे, आम्ही पाहत नाही. शेगलाची भाजी आम्ही कुठे खातो, एकदा श्रीकृष्ण जन्माच्या दिवशी, अन्य नाही. पण त्याच्यामुळे शरीरावर काय भाजी खाल्ल्यावर परिणाम होतो, शेंग खाल्ल्या, शेंगातला गर खाल्ल्यावर काय होतो, त्याचा कोड उघडून जर आपण कुठे उपयोग जेवणात केला तर काय उपयोग होतो. मुळामध्ये एकही अवयव त्या झाडाचा वाया जात नाही. लिंबूचं झाड, लिंबू, हळद, हळदीचं विचारूच नका. डायबिटीस सारखा रोग, कॅन्सर सारखे रोग, पण आपण शोधतच नाही. जरा काय झाला डॉक्टर, मग इकडे इंजेक्शन घ्या, इकडे इंजेक्शन घ्या, बरं वाटतं ना जरा. पण आपल्या घरात, आपल्या कंपाऊंडमध्ये काय याचा कधी शोध घेतला नाही. घ्या आणि घरातल्याच औषधाने बरे व्हा आणि पैसे वाचवा. त्यांना मी आणणार आहे, अजून एक मार्गदर्शन ठेवणार आहे. पाय तर रवीच्या स्टेशनावरच ठेवू. ऐकायला फुकट मंडप बिंडप आणि कोण घालेलो, रेल्वेची लाईट आहे एक, वा रवी आजची लाईट आम्हाला दे फुकट. पण प्रबोधन लोकांचं करून फायदा करून दे ना आपलं काम. चला आजच्या पुरतं बस झालं, परत मुंबईला जायचं आहे. परवा गेलो, आज परत आलो, आता परत संध्याकाळी जायचं आहे. तुम्ही सर्वांना जे बोललोय ते मी कुठल्याही माझ्या स्वार्थासाठी नाही. मला वाटतं माझी लोक, जिल्ह्यातली लोक ही मोठी व्हायला पाहिजे, उंचीने नाही, कर्तृत्वाने, आर्थिक बाबतीमध्ये. रस्त्यावर गाड्या दिसतील, कोकणी माणसाच्या दिसावा यासाठी हायवे चौपदरी आहे, बाहेरच्या गाड्यात यावे म्हणून नाही. प्राध्यापक दंडवते साहेब रेल्वे आणली 25 वर्षापूर्वी, का? मुंबईला जायला कमी खर्चात लागेल म्हणून नाही. माझं त्याचं तेव्हा संभाषण नारायण ते ॲडमिट होते जसलोकमध्ये, भेटलो मी. नारायण, ही रेल्वे जी आपली आहे, लोकांना सांग नुसतं मुंबईत येऊन मौन मजा करण्यासाठी नाही. आपल्या जिल्ह्यात माल बनवू द्या, चांगला चांगला वेगवेगळ्या प्रकारचा. तो माल देशभर सगळे विक्री होऊ द्या. जिल्ह्यातला माल देशभर विक्री होऊ द्या आणि बाहेरच्या चांगल्या गोष्टी आपल्या जिल्ह्यात येऊ द्या. त्यासाठी नारायण मी हे केलं आहे. बघा, विचाराने माणसंही मोठी होती, आता सारखे खेकडे नाही, नुसता आरोप होत. चांगलं करा, वाईट करा, काय नाही. आमचा काय एकच, तुमचा काय नाही. आणि म्हणून चला आपला जिल्हा सर्वांगीण सुंदर सुखी समृद्ध करण्यासाठी तुम्ही सर्वांनी हातभार लावा. मी आज देवेंद्र फडणवीस, आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, सर्व अधिकारी साहेब, केनी वगैरे सगळे अधिकारी आणि सावंत पण, सावंत कुठे गेला? हां, खाली गेले. ज्यांची नावं घेतली न घेतली अधिकाऱ्यांसाठी तर मी सांगेन की तुमच्यामुळेच होईल. सावंत प्रॅक्टिसमध्ये कोणतेही डॉक्टर, आर्किटेक्ट, कोणते नवीन जुना नसतं, रिझल्टवर अवलंबून असतं. तू हा दिलेला रिझल्ट आहे, तू पास, चांगला अव्वल दर्जाचा आर्किटेक्ट. लोकांना आवडलं ना, टिकाऊ आहे ना, माफक रेटमध्ये झाला आहे ना,
अजून काय पाहिजे? काय पाहिजे? आणि आपल्या गावातल्या माणसाला आपण कौतुक करणार नाही, प्रोत्साहन देणार नाही, तर दुसरे येणार का? नाही. आधी आपल्या माणसाला मोठं, चांगली माणसं असं म्हणायला शिकावं, तर लोक पण म्हणतील. बरं, वाईट बोलण्याविषयी एक चांगला शब्द होला, हो फार चांगले आहेत, गुणी आहेत, काय जाईल हो? काय नाही जाणार. काय बाजून हे कसला, अरे कसला म्हणजे काय, तुला आवडला नाही पण चांगलं बोल ना. आणि म्हणून मग अशी म्हटलं, साधू संतांनी सांगितले आहे, चांगल्याला चांगला म्हणणं, माणूस की धर्म अवलंबावा, आणि ते काम करत राहील. सिंधुदुर्ग हा डेव्हलप सबळ समृद्ध करण्यासाठी सगळे हातभार लावाल, म्हणून तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. परत एकदा पालकमंत्री, त्यांचे सहकारी यांना धन्यवाद देतो. आणि माझी जाणीवपूर्वक आठवण केली या आपल्या लोकार्पण सोहळ्यासाठी, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय नारायणराव राणेसाहेब. तुमचं संबोधन आहे हे नक्कीच आम्हाला ऊर्जा देतं, आणि ह्या ऊर्जावान संबोधनासाठी आम्ही आपले हार्दिक आभार मानतो. इथं ही जागा आहे ही बसण्यासाठी नाही आहे, तर इथे बसून आपण विकासाची स्वप्न बघितली पाहिजेत, एकत्र मिळून सगळ्यांनी विकासाची कास धरूया, असा सुंदर संदेश माननीय नारायणराव राणेसाहेबांनी दिला. दरडोई उत्पन्न वाढावं यासाठी आपल्याला काय करावं लागेल याचं खूप सुंदर मार्गदर्शन केलं. कुणीही उठू नका, कार्यक्रम अजून संपलेला नाही आहे. आभार प्रदर्शन होणार आहे आणि तदनंतर आपलं राष्ट्रगीत आहे या ठिकाणी सादर होणार आहे. तदनंतर महाराष्ट्रगीत होणार आहे आणि कार्यक्रमाचं समापन होणार आहे. या दरम्याने अल्पोपहार आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्याचा देखील आस्वाद घ्या. कार्यक्रमाला आपण मागचा तासभर उपस्थित आहोत आणि या तासभरामध्ये आपल्याला वेळ कसा निघून गेला, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम सुंदरपणे सजला. या संपूर्ण कार्यक्रमाचं जसं कोकणची संस्कृती आहे, आपल्या कोकणच्या संस्कृतीने आपण स्वागत केलं, तशाच पद्धतीने कोकणच्या संस्कृतीने आपण आभारसुद्धा मानूया. जसं की एका चांगल्या कार्यक्रमाची सुरुवात, संगीत कार्यक्रमाची सुरुवात ही भैरवीने होते, पंचपक्वानांचे शेवट हा सोलकडीने होतो, तसाच कार्यक्रमाचं समापन आहे हे आभार प्रदर्शनाने होतं. मी प्रभाकरजी सावंत यांना या ठिकाणी आभार मानण्यासाठी या ठिकाणी आमंत्रित करतो. तत्पूर्वी शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख विश्वास गावकर आणि तालुका प्रमुख कुडाळ करोलकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत करायचं राहून गेलं होतं, अनावधानाने हे राहून गेलं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आभार प्रदर्शन या ठिकाणी सादर करतायत प्रभाकर सावंत सर. नमस्कार. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि या सगळ्या वास्तूच्या उभारणीमध्ये ज्यांचं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष योगदान लाभलं त्या सर्वांचे आणि आजच्या कार्यक्रमाचा हा आनंद द्विगुणित करणाऱ्या सगळ्या मान्यवरांचे, उपस्थित सगळ्या नागरिकांचे, पत्रकारांचे मनस्वी आभार. धन्यवाद. धन्यवाद. या ठिकाणी अल्पोपहार तुम्हाला दिला जाईल, पण आपण जसं की रवींद्र चव्हाण साहेब प्रत्येक भाषणाची सुरुवात राष्ट्राला अर्पण करतात, राष्ट्राचा जय जयकार करून करतात, कारण राष्ट्र प्रथम आणि आपण त्याच्या राष्ट्राचे सेवक आहोत, आपण राष्ट्राचे नागरिक आहोत. आणि म्हणूनच या कार्यक्रमाची सांगता आहे ती आपणाला राष्ट्रगीताने होणार आहे. मी विनंती करतो की या ठिकाणी सर्व नागरिकांनी, सर्व बंधू भगिनींनी, या कार्यक्रमाला उपस्थित प्रेक्षकांनी आपल्या जागेवर उभं राहून राष्ट्रगीत या ठिकाणी आपण म्हणायचं आहे. राष्ट्रगीत या ठिकाणी मोठ्या स्क्रीनवर सादर होईल. मी ऑपरेटर्सना विनंती करतो की राष्ट्रगीत या ठिकाणी सादर करावं.
जनगण मंगलदायक जय भारत भाग्य विधाता भारत माता की. यानंतर लगेचच महाराष्ट्र गीत होईल. मी विनंती करतो की महाराष्ट्र गीत सुरू करावं. छत्रपती शिवाजी महाराजांचा. धन्यवाद. या ठिकाणी खूप सुंदर सकारात्मक वातावरणामध्ये मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहून माननीय खासदार नारायणराव राणे साहेबांनी तसंच पालकमंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, डॉक्टर निलेजी राणे साहेब यांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपण देखील या कार्यक्रमाला खूप सुंदर सहकार्य केलं. त्याबद्दल उपस्थित मान्यवर तसेच रसिक मंडळी, प्रेक्षक मंडळी, पत्रकार बंधू, वृत्तपत्र प्रतिनिधी, डिजिटल प्रिंट मीडियाचे सगळेच प्रतिनिधी, आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अनावधानाने कोणाचं नाव या ठिकाणी राहून गेलं असेल तर आयोजकांतर्फे, सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे दिलगिरी व्यक्त करतो. एवढ्या सुंदर कार्यक्रमाचे आपण साक्षीदार झालो. आज 4 सप्टेंबर वन्यजीव, राष्ट्रीय वन्यजीव दिवस. या दिवसाचीही आपणाला शुभकामना देतो आणि या संपूर्ण कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. अगदी 2 दिवसावर आलेली गणेश चतुर्थी, गणरायाचं आगमन. या गणरायाच्या आगमनापूर्वी कुडाळवासीय हे सिंधुदुर्गच्या भूमीमध्ये या चाकरमान्यांसोबत गणरायाचं आगमन करण्यासाठी उत्सुक झालेले आहेत आणि त्याचा रेल्वे स्टेशनचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी दिमाखात पार पडलेला आहे. आपल्या सगळ्यांचे हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद.